नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे भडंग रेसिपी। कुरकुरीत भडंग तयार करणार आहे। कोल्हापुरी भडंग तयार करणार आहे। कसा तयार होतो कोल्हापुरी भडंग मी दाखवणार आहे। रेसिपीला सुरुवात करूया। या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि खूप दिवस टिकतात भडंग। इथे मी चिरमुरे घेतले आहेत। अशा पद्धतीचे चिरमुरे बघून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे भडंग व्यवस्थित होतो। गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे गरम व्हायला। तेल घालूया। कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, त्याआधी भाजून घेतले। शेंगदाणे कच्चे नाही राहिले पाहिजे, त्याकरता 1-2 मिनिटं शेंगदाणे भाजून घ्यायचे। शेंगदाणे भाजून झालेले आहेत। शेंगदाणे भाजलेले काढून घेत आहे। जास्त भाजत नाही, जास्त भाजल्यामुळे करपे लागतात खोबरे, त्याकरता सोनेरी रंगावर खोबरे भाजून घ्यायचे। खोबरेही भाजून झालेले आहेत, तेही काढून घेत आहे। फुटाण्याची डाळ घ्यायची आहे। ही भाजून घेत आहे। 1-2 मिनिटं फुटाण्याची डाळ ही भाजून घ्यायची। डाळ ही भाजून झालेली आहे, तेही काढून घेत आहे। मोहरी घालत आहे, जिरे पावडर घालत आहे, लसूण घालत आहे। लसूण जास्त घालायचं नाही, थोडासा घालायचा। कुणाला आवडतो कुणाला आवडत नाही, त्या पद्धतीने लसूण घालायचं। धने पावडर घालत आहे। मसाला पावडर घालत आहे। गरम मसाला आहे पावडर, ती मी घालते। हिंग घालत आहे। कढीपत्ता घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं। बडीशेप पावडर घालत आहे। काश्मीरी लाल तिखट घालत आहे। हळद पावडर घालत आहे। तुमच्या आवडीनुसार काश्मीरी लाल तिखट घालायची। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। काजूचे काप घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। आता आपण चिरमुरे, खोबरं, डाळ, शेंगदाणे आता आपण फोडणीला घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। चवीनुसार मीठ घालायचं। सर्व जिन्नस कमी वाटल्यास परत एकदा घालायचे।
पिठी साखर घालत आहे. आणि आमचूर पावडर घालत आहे. सर्व जिन्नस परत एकदा एकजीव करू. चिरमुरे कुरकुरीत झाले की आपण काढायचे आणि सर्व जिन्नस एकजीव झाले काढायचे. सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता मी काढत आहे. आपला कुरकुरीत भडंग असा तयार झालेला आहे. लहान मुलांना डब्यातही खाऊ देता येतो. खूप दिवस असा भडंग टिकतो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुरकुरीत भडंग तयार झालेला आहे.